छान मस्तपैकी वाफेवरती बघा। तर मी गॅस बंद केलेला आहे आता आणि एकीकडे मी कांदा कापलेला आहे। तर आपण आता फोडणीची तयारी करूया। 2 चमचे तेल घातले। तेलामध्ये डायरेक्टली लसूण आणि हे कुटलेलं जिरं हे घालायचं आहे। इथे मी कांदा टाकणार आहे। कांदा शिजला जातो पटकन। इथे बघा कांदा छान झालेला आहे। इथे मी थोडासा अगदी चिमूटभर हिंग घालते, कारण हिरव्या पालेभाजीला हिंग असेल तर ते त्याचा उग्र वास वगैरे असेल तर तो निघून जातो। आणि आता इथे थोडीशी घालणार आहे, अर्धा टीस्पून हळद। हिंग आणि थोडीशी हळद माझी परतवून झालेली आहे। आणि इथे मी आता 2 चमचे घालणार आहे मिरची पावडर, छोटे 2 चमचे। तर तुम्ही इथे पालेभाजी आहे, तुम्ही इथे हिरवी मिरची घालू शकता, पण मला ह्या भाजीला इथे लाल मिरची पावडर आवडते म्हणून मी लाल मिरची पावडर घालते। तर इथे मिरची पावडर व्यवस्थित परतवून घ्यायची आहे। आणि शेवग्याचा पाला कुठेही सहज अवेलेबल भेटतो। चवीपुरतं घालणार आहे मीठ, सुकं एक किसून घेतलेलं खोबरं आहे ते घालते। मी ज्वारीच्या भाकरी बरोबर ही अतिशय भाजी छान लागते।